हॅलो मंडळी, सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि तो आहे कन्हेर प्लांट। तर आज आपण हा जो प्लांट आहे तो कटिंगपासून कसा बनवता येईल ते पाहूया। याला सीड पॉट सुद्धा असतात, शेंगा असतात, तर त्या सुकल्यानंतर त्यापासून सुद्धा आपण याचं रोप बनवू शकतो। तसेच मेंटेनन्स कसा करता येईल या प्लांटचा तेही पाहणार आहोत। तर कन्हेर प्लांट हा एक शोभेसाठी लावला जाणारा प्लांट आहे, ऑर्नामेंटल प्लांट आहे। खूप सुंदर प्लांट व्हरायटी आहे ही। फुलांमध्ये खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये हा अवेलेबल आहे। तर आज आपण प्लांट कटिंगपासून कसं रोप बनवता येईल ते पाहूया। तर हेल्दी अशी स्टेम कटिंग घ्यायची आहे। तुम्हाला जो कलर आवडेल तो घेऊ शकता रोप बनवण्यासाठी। साधारण हा डार्क पिंक कलर आहे। तर त्याची कटिंग कशी बनवायची ते पाहूया। तर शार्प कट द्यायचा खालतून तिरका 45 डिग्री अँगल, याने रूट छान डेव्हलप होतात कोणत्याही कटिंगचे। आणि पानं जी आहेत ती रिमूव्ह करून घ्यायची, अशी ट्विस्ट करायचं त्यांना, जेणेकरून कटिंग डॅमेज होणार नाही। तर अशी ती पूर्ण कटिंग क्लीन करून घ्यायची आहे आणि कटिंग आपण अशी प्रिपेअर करायची त्याची। तसेच आणखीन एक त्याची व्हरायटी आहे, हा पिवळा कन्हेर आहे। प्रामुख्याने याची जी फुलं असतात ती देवपूजेसाठी वापरली जातात। तर त्याची जी स्टेम आहे ती थोडी नाजूक असते, तुम्ही ती सुद्धा कटिंग बनवून रोप बनवण्यासाठी वापरू शकता। त्याचे हे सीड पॉट आहेत, ते सुद्धा ड्राय करून तुम्ही त्याच्यापासून सुद्धा रोप बनवू शकता कन्हेरचं। तर अशा छान स्टेम कटिंग बनवून घ्यायच्या आपण। आणि वाळू आणि मातीचं मिश्रण आहे हे, 90% माती 10% वाळू आहे। पॉटमध्ये मी ती भरून घेतली आहे। तर तुम्ही त्या कटिंग्स लावून घ्यायच्या आहेत। तुम्ही यासाठी रूटिंग हार्मोन सुद्धा वापरू शकता, त्याने कटिंग सक्सेसफुल होण्याचे चान्सेस वाढतात। नसेल तर तुम्ही आहे तशा लावल्या तरी सुद्धा त्या कटिंग छान ग्रो होतात। पावसाळ्याच्या ऋतूमध्ये ट्राय कराल तर कटिंग तुम्ही सक्सेसफुली ग्रो करू शकता। या प्रकारे तुम्ही कटिंग जे आहेत कन्हेरच्या त्यापासून त्याचं रोप बनवू शकता आणि सुंदर असं ते प्लांट बनतं आणि छान तो दिसतो। तसेच मेंटेनन्सबद्दलही थोडक्यात जाणून घेऊया। तर फ्लावरिंग प्लांट असल्यामुळे सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते। 3 ते 4 तासांचं डायरेक्ट ऊन मिळेल अशा ठिकाणी हा प्लांट लावाल तो उत्तम बहरतो आणि खूप छान दिसतो। बंचमध्ये फ्लावरिंग असते, खूप सारे कलर्स व्हरायटीजमध्ये तुम्हाला त्याचे फ्लावर्स पाहायला मिळतील। तसेच प्लांट जो आहे तो लो मेंटेनन्स आहे, इझी टू ग्रो आहे। तसेच तुम्ही प्लांट जो आहे त्याला 6 महिन्यातून एकदा जरी खत दिलं तरी ते त्याच्यासाठी पुरेसं आहे। जमिनीमध्ये प्लांट असेल तर तो उत्तम ग्रो करतो। तुम्ही प्लांट कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता। तसेच प्लांटला छान डेव्हलप करण्यासाठी वरचेवर त्याचे जे टोक आहेत तिथं त्याला तुम्ही कट करत जा, जेणेकरून नवीन ब्रँचेस डेव्हलप होतात आणि प्लांट खूप सुंदर डेव्हलप होतो। त्याला बंचमध्ये फ्लावरिंग येते, तर तो प्लांट जितका छान डेव्हलप होईल तितके छान त्याला फ्लावर बंच येतात आणि प्लांट सुंदर असा तो दिसायला लागतो। कन्हेर प्लांटची फुलं जी असतात त्यामध्ये बऱ्याच व्हरायटी पाहायला मिळतात। तर हा पिवळा कलर आहे आणि पानंही वेगळी आहेत। तर हा पिंक कलरचा कन्हेर आहे, बंचमध्ये फ्लावरिंग आहे। तसेच व्हाईट कलरमध्ये सुद्धा कन्हेरचं फ्लावर असतं। कन्हेरची प्लांट कटिंग जी आहे ते तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा ग्रो करू शकता। कटिंग कट करायची आणि पाण्यात ठेवायची, कंटेनर कोवळ्या सूर्यप्रकाशात ठेवायचा, तर सुंदर अशी ती डेव्हलप करता येते। फक्त पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही कन्हेरची प्लांट कटिंग उत्तम ग्रो करू शकता। नवीन नवीन छान त्याला स्प्राउटिंग आले आहेत, पाहू शकता। साधारण 1 ते 1.5 महिन्यामध्येच तुम्हाला अशी छान प्लांटची डेव्हलपमेंट पाहायला मिळेल। कन्हेर प्लांटबद्दल घ्यायची काळजी म्हणजे हा एक टॉक्सिक आणि विषारी प्लांट आहे। तुम्ही बऱ्याचदा पाहत असाल जनावरं जी असतात किंवा प्राणी याची पानं शक्यतो खात नाहीत। त्यामुळे शोभेसाठी जेव्हा हा प्लांट आपण लावतोय तेव्हा प्राण्यांना याचा त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्ही लावायचा आहे। कोणताही प्राणी ते खाता कामा नये, त्याची पानं शक्यतो ते नाहीच खात। पाळीव प्राण्यांपासून सुद्धा तुम्ही या प्लांटला लांबच ठेवायचं आहे। तर योग्य ती काळजी घ्यायची आहे। तुम्ही कन्हेरला इझिली ग्रो करू शकता आणि छान त्याला मेंटेन करू शकता। नक्की बनवण्याचा प्रयत्न करा आणि प्राण्यांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करा। हॅपी गार्डनिंग।